समस्त माळशिरस तालुका मुस्लिम समाज व अकोले शहर मुस्लिम समाजातर्फे विनंतीपूर्वक निवेदन सादर करतो की मौजे पुशे सावळी खटाव जिल्हा सातारा येथे झालेल्या दंगलीमध्ये निष्पाप एकांचा बळी गेलेला आहे। अनेकांचे संस्कार उद्ध्वस्त झालेले, त्यांना अद्याप शासनाकडून कोणत्याही प्रकारची मदत अथवा सांत्वन केले गेले नाही। यामुळे संपूर्ण भारतासह महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहेत। सदर घटनेचे तीव्र पडसाद दिसून येत आहेत। आम्ही सदर जाणीवपूर्वक घडवून आणलेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो। तसेच या दंगलीमध्ये मृत्युमुखी पडलेल्या तरुण मुस्लिम बांधवाच्या कुटुंबियांना 10 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी। दंगलीमध्ये जखमी झालेल्या बांधवांना रक्कम रुपये 5 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी। दंगलीमध्ये बांधवांची झालेल्या दुकानांची व घरांची तात्काळ पंचनामा करून त्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी। दंगल घडवण्यामध्ये हात असणाऱ्यावर दोषी व्यक्तीवर कठोरात कठोर शासन करण्यात यावे। यापुढे होणाऱ्या सोशल मीडियावर हॅक करून मुस्लिम बांधवांना टार्गेट केले जाते। यामध्ये सायबर क्राईम मार्फत सोशल मीडियावर नजर ठेवून अशा पोस्ट हॅक करणाऱ्या व्यक्तीवर जास्तीत जास्त कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी। तसेच यापुढील या महाराष्ट्रातील प्रत्येक मशिदींना संरक्षण देण्यात यावे, जेणेकरून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत। तसेच यापुढे असे प्रकार घडू नयेत। मयत व्यक्तीच्या घरातील एका सदस्यास शासकीय नोकरीत समाविष्ट करून घेण्यात यावे व त्याचे कुटुंबियास न्याय द्यावा। तसेच अशा शांतता भंग करणाऱ्या समाजकंटकांचा वेळीच बंदोबस्त करण्यात यावा, जेणेकरून महाराष्ट्रात अशा प्रकारच्या घटना घडणार नाही। यासाठी ठोस उपाययोजना करण्यात यावी। तरी वरील बाबींचा आपण गांभीर्यपूर्वक विचार करून दंगलीची चौकशी करून संबंधितावर कडक कायदेशीर करावी व महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाला न्याय द्यावा। अशा प्रकारचं निवेदन आज आपण माननीय प्रांताधिकारी यांच्याकडे माननीय नायब तहसीलदार मॅडम यांना दिलेलं आहे। आमच्या समाजाची एकच मागणी आहे की आज आमचा तरुण वर्ग जो आहे ह्या तरुण वर्गाला टार्गेट केले जाते। तरुणाचा मोबाईल नंबर मिळवून तो हॅक केला जातो। आज जर पुशे सावळीसारखी घटना घडली, हा जर प्रकार उघडकीस आला नसता तर अशा इथून पुढे भविष्यात अनेक मुस्लिम तरुणांना त्याचा बळी द्यावा लागला असता। म्हणून आमची एक प्रामुख्याने सगळ्यात मोठी मागणी आहे, तुम्ही सायबरवर लक्ष ठेवा। सायबर क्राईम नियम स्वतंत्र यासाठी आणि असे हॅक झालेले प्रकार करतायत। जो कोणी असेल, कुठल्या जाती धर्माचा असेल, आम्ही म्हणत नाही की आमच्याच धर्माचा आहे किंवा इतर धर्माचा आहे म्हणून करा, पण तो आमच्यातला जरी असला तरी तुम्ही त्याच्यावर करडी नजर ठेवावी आणि करडी नजर ठेवून जास्तीत जास्त कायद्यात जरा थोडी सुधारणा केली तर बरं होईल। अशा सोशल मीडियाच्या गुन्ह्यावर थोडं कायद्यात दुरुस्ती करून जास्तीत जास्त कडक शिक्षेची तरतूद करावी, जेणेकरून समाजामध्ये शांतता भंग होईल असं कुठलंही कृत्य होणार नाही। आपण पाहतो गेल्या अनेक वर्षापासून संत महंतांच्या काळापासून आज आपण शिवाजी महाराजांचा आदर्श घेतो। आम्ही शिवराजांचे मावळीच आहोत। आम्ही असला कधी हिडीसपणा करत नाही, पण जाणून बुजून जर कोणी करत असेल आणि ह्या समाजाला बदनाम करत असेल तर ह्याचा वेळीच बंदोबस्त या सरकारने करावा, एवढीच आमची मागणी आहे।